सुवर्णदुर्ग शिपिंग आणि मरीन सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड या बॅनरखाली दाभोळ खाडी पट्ट्यात प्रियंका या फेरीबोटच्या माध्यमातून हार्बर क्रूज या खाडी पर्यटनाचं एक नवीन दालन पर्यटकांबरोबर स्थानिकांसाठी खुलं करण्यात आलंय। चेअरमन चंद्रकांत मोकल यांच्या हस्ते दाभोळ खाडीतील हार्बर क्रूज या उपक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं। यावेळी स्थानिक नागरिकांबरोबर पत्रकार बांधव देखील उपस्थित होते। 2003 पासून चंद्रकांत मोकल यांच्या दूरदृष्टीतून दाभोळ धुपावे फेरीबोट सेवा सुरू झाली होती। त्यामुळे दापोली गुहागर हे दोन तालुके एकमेकात जोडले गेले। पर्यायाने दाभोळ दापोलीकरांना रत्नागिरी जिल्ह्याचं ठिकाण देखील जवळ झालं। सोबतच गुहागर वासियांना मुंबई देखील जवळ झाली। मध्यंतराच्या काळात सुवर्णदुर्ग प्रायव्हेट लिमिटेडनं जयगड तवसाळ, बाणकोट वेसवी, दिघी आगरदंडा, वसई भाईंदर या विविध ठिकाणी यशस्वीरित्या फेरीबोट सेवा सुरू करून स्थानिक जनतेबरोबरच पर्यटकांसाठी एक वेगळा पर्याय उपलब्ध करून दिला। गेली